गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आपल्याला चौथ्या चॅप्टर मध्ये आपल्याला दुसरी संकल्पना या ठिकाणी घ्यायची आहे. दुसरी संकल्पना म्हणजे जागतिकीकरण. आता जागतिकीकरण म्हणजे काय? जागतिकीकरण ही जी संकल्पना आहे आपल्या 1991 ला हे जागतिकीकरणाची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली होती. त्यावेळेस 1991 ला डॉक्टर मनमोहन सिंग हे आपल्या भारताचे अर्थमंत्री होते आणि त्यावेळेस संपूर्ण जगामध्ये आर्थिक मंदीची सावट निर्माण झालेली होती आणि त्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग जे आपल्या भारताचे अर्थमंत्री होते त्यांनी ही संकल्पना मांडलेली होती की जागतिकीकरणाची प्रक्रिया त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेली आपल्याला दिसून येते. मग आता जागतिकीकरण म्हणजे काय होते की जे संपूर्ण जगामध्ये हे तीन धोरणामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला एक जणू मोकळे आकाश या ठिकाणी मिळालेले आपल्याला दिसून येते. कारण की त्या या जागतिकीकरणाची प्रक्रियेमध्ये जे व्यापार आहे जे आंतरराष्ट्रीय व्यापाराला सुपर झाली आणि आंतरराष्ट्रीय व्यापार जी काही तत्वे आहे ही जे अटी आहे ती शिथिल करण्यात आल्या आणि त्याच्यामुळे काय झालं की कुठेतरी एक त्यावेळेची अर्थव्यवस्था जी आहे ती सुधारू लागलेली होती. मग आता आपल्याला या ठिकाणी जागतिकीकरणाची व्याख्या पाहू. रोलंड रॉबर्टसन यांनी व्याख्या केलेली आहे की जागतिकीकरण म्हणजे जग अधिकाधिक जवळ येणे आणि आपण सर्वच एक आहोत अशी तीव्रतेने जाणीव होणे म्हणजे जागतिकीकरण होय. आता जागतिकीकरणाची काही वैशिष्ट्ये पाहू. त्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे की तत्वांची उदारता. जागतिकीकरण ही एक अशी बदलाची प्रक्रिया आहे की त्याकडे पाहिलं तर हस्तक्षेप न करणे म्हणजे कोणताही जर व्यापार आपल्याला आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा असेल तर त्यामध्ये आपल्याला हस्तक्षेप न करणे हे पहिलं तत्व जागतिकीकरणाचं म्हटलं जाते की हा जागतिकीकरणाचा एक अविभाज्य एक हिस्सा आहे. आणि खाजगी उद्योगांसाठी ही जी अर्थव्यवस्था आहे ती खुली करणे हा जागतिकीकरणाचा एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हटलं जाते. तेव्हापासूनच या जागतिकीकरणाला आणि उदारीकरण या दोन ज्या संकल्पना आहेत एकमेकांशी जोडलेल्या आहेत यालाच आपण उदारीकरण सुद्धा आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हे तत्वांची उदारता. दुसरं आपल्याला सांगते की खाजगी उद्योग. खाजगीकरणाची प्रक्रिया ही जागतिकीकरणाशी निकट असलेली प्रक्रिया आहे आणि पूर्वी सरकारी नियंत्रणाखालील जे उद्योगधंदे होते ते उद्योगधंदे आता खाजगी लोकांच्या हाती देण्यात आली आणि यासाठी खाजगी विमा आकाशवाणी दूरदर्शन शिक्षण यासारख्या ज्या आहे औद्योगिक क्षेत्र हे खाजगी उद्योगांसाठी खुली करण्यात आलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर तिसरं पॉइंट आपल्याला सांगते की नफा मिळविणे. हा सुद्धा खाजगीकरणाचा एक तिसरं पॉइंट आहे की नफा मिळविणे हे खाजगीकरणाच्या मागील प्रमुख उद्दिष्टांपैकी एक उद्दिष्ट आहे. की जागतिकीकरणामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये तीव्र स्पर्धा होती आणि होतकरी व्यक्तींसाठी अधिक संधी आणि पर्याय यांच्या उपलब्धीत वाढ झाली. त्यांचा फायदा घेत अनेक सेवा पुरवठादारांनी प्रमाणाबाहेर नफा मिळवला. उदाहरणार्थ व्यापारी तत्वावर काम करणाऱ्या अनेक खासगी शिक्षण संस्थांनी याचा फायदा घेतला आणि अधिक नफा मिळवलेला आपल्याला दिसून येते. त्यानंतर चौथा पॉइंट आहे की चौथं वैशिष्ट्य आहे बाजारीकरण. की जागतिकीकरणामुळे औद्योगिक उत्पादन वाढले आणि त्याचा परिणाम काय झाला की जागतिकीकरणास मोठ्या प्रमाणात चालना मिळाली. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या समजा भव्य बाजारामध्ये गेले आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला विविध प्रकारच्या उत्पादनाच्या रांगा सांगा लागलेल्या तुम्हाला दिसतात मग या भव्य बाजार पेठेमधून ग्राहकांना निवडीसाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्यामुळे काय झालेलं आहे की हळूहळू याच्यामधून चंगळवाद निर्माण झाला आणि आपल्याला जास्त भौतिक वस्तूंकडे आपण आकृष्ट झालो आणि याच्यामधून काय झालं की आपण भौतिकवादी बनत गेलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जागतिकीकरणाची चार वैशिष्ट्ये आहे. प्रमुख म्हटलं जाते की तत्वांची उदारता आहे, खाजगी उद्योग, नफा मिळवणे आणि बाजारीकरण ही जागतिकीकरणाची चार वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. धन्यवाद.